या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपीरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। बिपरजॉय चक्रीवादळाचा कोकणला काय धोका? शिंदेंच्या नागरी सत्काराला गोळा केलेले नागरिक, प्रवीण भोसलेंचा आरोप। आणि कोळशाच्या गोडाऊनमध्ये भीषण स्फोट, उसळले धुराचे लोट। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपीरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। सावंतवाडी नगर परिषदेतर्फे आज भूमिपूजन सोहळा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते आयोजित केलेला आहे। या समारंभाला स्वतः माननीय मुख्यमंत्री श्रीयुत एकनाथजी शिंदे उपस्थित आहेत। त्यानंतर गिरीशजी महाजन हेही उपस्थित आहेत। मंत्री महोदय, उद्योग मंत्री सन्माननीय उदय सामंत हेही उपस्थित आहेत। सन्माननीय किरण ठाकूर, संपादक तरुण भारत, त्याचप्रमाणे निलेश राणे, नितेश राणे व अन्य मान्यवर जे मंचकावर आहेत ते सर्व मान्यवर, उपस्थित पत्रकार मित्र आणि उपस्थित सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनींनो आणि मित्र, कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज। उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित, अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। नमस्कार, मी जुई आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। सध्या सगळ्यांना प्रतीक्षा आहे ती पावसाची, मात्र अद्यापही पाऊस हा केरळमध्ये सुद्धा पोहोचलेला नाही। आज 7 जून आहे। शक्यतो 7 जूनला आपल्याकडे मृग नक्षत्र असतं आणि मृग नक्षत्रात हमखास पाऊस पडतो असं म्हटलं जातं। आणि या मृग नक्षत्रामध्ये आपल्याकडे म्हणजे कोकणात ज्याला मिरग म्हणतात, त्या मिरगामध्ये मस्तपैकी झमझमीत चिकन केलं जातं, कधी कधी मटण केलं जातं आणि हा जो मिरग आहे तो आपल्याकडे सेलिब्रेट केला जातो, अशा पद्धतीनं साजरा केला जातो। मात्र अद्यापही पावसाची कुठलीही लक्षणं नाही आहेत। कडक ऊन पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय। मात्र सध्या बिपरजॉय चक्रीवादळाचा धोका काहीसा निर्माण झालेला आहे, त्या संदर्भातल्या आपण बातम्या ऐकत असाल। अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळे हे बिपरजॉय चक्रीवादळ आहे ते तयार झालेलं आहे। मात्र बिपरजॉय चक्रीवादळाचा आपल्या कोकण किनारपट्टीला काही परिणाम होणार आहे का, आपल्याला काही धोका आहे का, हेच आता आपण जाणून घेणार आहोत। ग्रामीण कृषी मौसम सेवा याचे जे प्रमुख आहेत ते डॉक्टर यशवंत मुठा यांनी दिलेल्या माहितीनुसार
याचा कोकण किनारपट्टीला मोठासा फरक पडणार नाहीये, मात्र वाऱ्याचा वेग हा प्रचंड असणार आहे. त्यामुळे मच्छीमारांनी विशेष काळजी घेण्याचं आवाहन केलेलं आहे. 8, 9 आणि 10 असे 3 दिवस ही स्थिती कायम असण्याची शक्यता आहे. आता अरबी समुद्राची पहिल्यांदा स्थिती जाणून घेऊया. या 3 दिवसात कशी असेल, तर पहिल्यांदा 8 जूनला याची स्थिती कशी आहे ते जाणून घेऊया. तर इथं उच्च ते खूप उंच लाटा तयार होण्याची शक्यता आहे आणि या समुद्रात 8 जूनच्या संध्याकाळपासून खूप उंच लाटा तयार होण्याची शक्यता आहे. तर महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक या किनाऱ्यालगत आणि जवळ समुद्राची स्थिती खवळलेली असण्याची शक्यता आहे. तर 9 जूनला याची परिस्थिती कशी आहे, तर इथं सुद्धा खूप उंच लाटा तयार होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर 9 जूनच्या संध्याकाळपासून अभूतपूर्व अशा लाटा तयार होण्याची शक्यता आहे आणि कर्नाटक, गोवा, महाराष्ट्र किनाऱ्यालगतच्या भागांमध्ये समुद्राची स्थिती ही खवळलेली राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर 10 जूनला सुद्धा अशीच काहीशी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. उत्तर आणि दक्षिण अरबी समुद्राच्या लगतच्या भागात आणि कर्नाटक, गोवा, महाराष्ट्र किनाऱ्यालगतच्या भागात समुद्राची स्थिती उग्र राहण्याची स्थिती आहे. मात्र पावसाचा धोका नाही आहे, मात्र वाऱ्याचा वेग हा प्रचंड राहण्याची शक्यता आहे आणि 24 तासात म्हणजे ह्या 24 तासात हे चक्रीवादळ उग्र रूप धारण करण्याची शक्यता आहे. मात्र याचा धोका म्हणजे हे किनारपट्टीवर, कोकणच्या किनारपट्टीवर किंवा आपल्या लगतच्या गोवा असेल किंवा कर्नाटक असेल याला काहीसा धोका नाही आहे. मात्र हे चक्रीवादळ आहे ते ओमान आणि पाकिस्तानच्या दिशेनं धडकण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आता आपल्याला काय महत्वाचं आहे, तर वादळी वाऱ्याचा धोका कसा निर्माण होऊ शकतो आणि याचा इशारा कसा देण्यात आलाय तो पाहूया. 8 जूनला वाऱ्याचा वेग हा 90 ते 100 किलोमीटर प्रति तास राहून 110 किलोमीटर पर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे आणि संध्याकाळपासून ते 95 ते 105 किलोमीटर प्रति ताशी राहून 115 किलोमीटर प्रति तास होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर 8 जूनला कर्नाटक, गोवा, महाराष्ट्र किनाऱ्यावर आणि जवळून 40 ते 50 किलोमीटर प्रति तास वेगानं वारा वाहून त्याचा वेग 60 किलोमीटर पर्यंत वाढण्याची शक्यता आहे. तर 9 जूनला याची परिस्थिती कशी असणार आहे तेही जाणून घेऊयात. तर हा वेग म्हणजे या वाऱ्याचा वेग हा 105 ते 115 किलोमीटर प्रति तास राहून 125 किलोमीटर पर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर संध्याकाळपासून याचा वेग जो आहे, वाऱ्याचा वेग जो आहे तो 125 ते 135 किलोमीटर प्रति तास राहून 150 किलोमीटर प्रति तास होण्याची शक्यता आहे. त्यामुळे 9 जूनला हा वेग आणखीन वाढतोय असं सुद्धा हवामान विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. तर अरबी समुद्राच्या लगतच्या भागात 50 ते 60 किलोमीटर प्रति तास वेगानं वारा वाहून त्याचा वेग 70 किलोमीटर प्रति तास एवढा वाढण्याची शक्यता आहे. कर्नाटक, गोवा, महाराष्ट्र किनाऱ्यावर याची परिस्थिती कशी आहे, तर जवळून 40 ते 50 किलोमीटर प्रति तास वेगानं वारा वाहून हा वेग 60 किलोमीटर पर्यंत वाढण्याची शक्यता आहे. तर 10 जूनला याची परिस्थिती कशी आहे तेही जाणून घेऊया. तर वादळी वाऱ्याचा वेग हा ताशी 150, 125 ते 135 किलोमीटर प्रति तास राहून 150 किलोमीटर पर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. तर आपल्या कर्नाटक, गोवा आणि महाराष्ट्र किनाऱ्याजवळून वाऱ्याचा वेग हा 40 ते 50 किलोमीटर प्रति तास राहून 60 किलोमीटर पर्यंत पोहोचण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे जर आपण पाहिलं तर 8, 9 आणि 10 या कालावधीत हा धोका वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे मी जसं पहिल्याच पासून तुम्हाला सांगते की आपल्याकडे पाऊस पडण्याची शक्यता नाहीये किंवा हे चक्रीवादळ आपल्याकडे येण्याची शक्यता नाहीये, ते ओमान किंवा पाकिस्तानच्या दिशेनं जाईल. मात्र वाऱ्याचा वेग हा सुसाट्याचा असेल आणि हा जास्त असेल, त्यामुळे झाडं पडण्याची शक्यता असतील, त्यानंतर घरांची पडझड सुद्धा होण्याची शक्यता असेल. जुनी कच्ची घरं असतील तर त्यांना सुद्धा धोका आहे किंवा छप्र सुद्धा उडून जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे विशेष काळजी घेण्याचं आवाहन हे हवामान विभागाकडून करण्यात आलेलं आहे. तर मच्छीमारांना सुद्धा काहीसा इशारा देण्यात आलेला आहे. आता आपल्याकडे जलपर्यटन हे बंद करण्यात आलेलं आहे आणि आपण पाहतोच की जूनच्या दरम्यान
ही पूर्णपणे वाहतूक म्हणजे जलवाहतूक ही पूर्णपणे बंद केली जाते आपल्याकडची, तरी सुद्धा मच्छीमारांना हा इशारा देण्यात आलेला आहे की खोल समुद्रात मच्छीमारांनी जाऊ नये. आणि 6 जून पासूनच त्यांनी सांगितलंय. आपण आता 7 जून म्हणजे आजच्या दिवसाचा आपण विचार करूया. तर 7 ते 9 जून दरम्यान पश्चिम, मध्य आणि दक्षिण अरबी समुद्राच्या पूर्व, मध्य आणि लगतच्या क्षेत्रात जाऊ नये. त्याबरोबर 10 जूनला पश्चिम, मध्य आणि अरबी समुद्राच्या पूर्व, मध्य आणि लगतच्या क्षेत्रात जाऊ नये. आणि 7 दरम्यान म्हणजे 7 जूनच्या दरम्यान केरळ, कर्नाटक किनाऱ्यालगत आणि किनाऱ्याजवळील क्षेत्र, त्याचबरोबर 8 ते 10 जून दरम्यान कोकण, गोवा, महाराष्ट्र किनाऱ्यालगत आणि किनाऱ्याजवळील क्षेत्रात मासेमारी जाऊ नये. आणि समुद्रात निघालेल्या आजपर्यंत यांनी किनारपट्टीवर परतण्याचा जो सल्ला आहे तो देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर अतिउत्साही लोक असतात ती पाहतात की समुद्र खवळलाय, चला पाहायला जाऊया, अशी सुद्धा मस्ती करू नये, काळजी घ्यावी असं सुद्धा आवाहन करण्यात आलेलं आहे. जर आपण पाहिलं तर पुन्हा एकदा रिपीट करतेय की बिपरजॉय हे जे चक्रीवादळ आहे याचा धोका आपल्याला नाही आहे. हे चक्रीवादळ आपल्याकडे येणार नाहीये. ते ओमान आणि पाकिस्तानच्या दिशेनं सरकेल. मात्र वाऱ्याचा वेग हा जोरात असेल. वादळी वाऱ्याचा इशारा हा हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. ही जी माहिती होती ती ग्रामीण कृषी सेवा मुळदे यांच्याकडून देण्यात आलेली होती. डॉक्टर यशवंत मुठा यांनी ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. या संदर्भातले पावसाचे प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. मात्र आता सावंतवाडीतली आपण जर परिस्थिती पाहिली तर काहीसे ढग आलेले आहेत. मात्र कडक ऊन हे कायम आपल्याला दिसतंय. त्यामुळे उन्हाचा धोका किंवा उन्हाचा जो काही पारा जो आहे तो तसाच आहे. 7 जूनला खरी तर प्रतीक्षा असते ती आपल्याकडे मृग नक्षत्र, ज्याला कोकणात मिरग म्हटलं जातं, त्याची. मात्र अद्यापही हा पाऊस जो आहे तो पोहोचलेला नाहीये. साधारण 1 जूनला तो केरळमध्ये पोहोचतो आणि केरळ नंतर 7 जून पर्यंत आपल्या महाराष्ट्रात तो पोहोचतो. मात्र अद्यापही ही परिस्थिती नाही आहे. आता हा पाऊस कधी येणार आहे याकडे शेतकरी वर्गाचं विशेष लक्ष राहिलेलं आहे. उन्हामुळे सध्या लाही होती अंगाची, त्यामुळे या उकाड्यापासून सुटका होण्याची सुद्धा नागरिक प्रतीक्षेत आहेत. या संदर्भातले प्रत्येक अपडेट तुम्हाला कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून मिळतच राहतील. आता इथंच थांबतो. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेटसाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा. अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ. शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा. शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. आजच्या ह्या प्रेस कॉन्फरन्सच्या निमित्ताने आपण सर्व पत्रकार बंधू इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहात. त्यामुळे तुमचं सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आजचा जो प्रेस आपण बोलावलाय त्याचं निमित्त म्हणजे परवा तरुण भारतचे प्रतिनिधी माननीय तेजस देसाई, कृष्णकांत गवसच्या नावाने, जो 12वीत तालुक्यात पहिला आला. हे वाचल्यानंतर लगेच मी तेजस देसाईंना फोन केला आणि म्हटलं आपण ह्या मुलासाठी काय करू शकतो का. मग चर्चा आणि देशाप्रती ह्याला काहीतरी करायचं आहे. मग सगळं चर्चा झाल्यानंतर एकंदरीत मला वाटलं की ह्याला आपण कुठेतरी मजबूती दिली पाहिजे.
आणि मग त्याच्या आईला साक्षी ठेवून मी त्याला सांगितलं, मी तुला पूर्णपणे तुझं शिक्षण पूर्ण होईपर्यंत कॉलेजचं आणि नंतर IPS साठी जो काय तुला खर्च येणार संपूर्ण खर्च मी तुझ्या वतीने करतो, परंतु तू IPS ऑफिसर तो जरा घाबरल्यासारखा झाला. पण नंतर मी त्याला लगेच सांगितलं, मला जर तू गुरुदक्षिणा जर दिली पाहिजेस तर तू IPS ऑफिसर झाल्यानंतर भले तू कलेक्टर होशील किंवा इतर अधिकारी होशील, तर तुझ्या आयुष्यात किमान 3 लोकांना तू IPS ऑफिसर केले पाहिजे. आणि जर हे केलेस तर माझी गुरुदक्षिणा मला परत मिळाल्याचं मला समाधान होईल. असं सांगितल्यानंतर तो मुलगा गेला. पण त्याच्यानंतर सातत्याने एक विचार आला की आपल्या तालुक्यात, कारण मागची 5, 6, 7 वर्ष आता मी बघत आली की आपल्या तालुक्यापुरतं जर मर्यादित राहिलं आणि तालुक्यातल्या तमाम आई वडिलांना, तमाम मुलांना, तमाम इथल्या शाळेच्या हेडमास्टर टीचर्सना जर आपण आवाहन केलं की ह्या पुढे दरवर्षी येणारा एक मुलगा आणि एक मुलगी जो गरीब असेल परंतु टॅलेंटेड असेल आणि त्याला तीव्र इच्छा असेल की बाबा मला देशासाठी काहीतरी अधिकारी बनायचं आणि मला देशाची सेवा पूर्णपणे भ्रष्टाचार मुक्त करायची आहे, अशी ज्याला एक ऊर्जा आहे किंवा विचार त्याचा आहे, तर अशा व्यक्तीला आपण दरवर्षी एक मुलगा किंवा एक मुलगी आपण दत्तक घ्यावी. भले खर्च किती येऊ तो आपण हे करू त्यांच्यासाठी. पण कारण मुळात कसं आहे, आज आपण जर एकंदरीत आपल्या देशाची परिस्थिती बघितली तर आपला देश 15-20 वर्षापूर्वीचा नाही. ह्या 15 आपला देश हा जगाला दिशा देणारा एक मुख्य घटक होणार आहे. त्याच्यामुळं दुसरी गोष्ट, आर्थिक बाबतीत पुढच्या 2 वर्षात $5 ट्रिलियन इकॉनॉमी आपली देशाची होणार आहे. पुढच्या 10 वर्षात $10 ट्रिलियन पर्यंत आपण प्रवास करणार आहोत. 5 ट्रिलियन आणि 10 ट्रिलियनची आज आपण जर भाषा केली तर आज आपणाला ही 5 ट्रिलियनची मजल गाठण्यासाठी किंवा 10 ट्रिलियनची मजल गाठण्यासाठी बौद्धिक पातळीची माणसं आमच्याकडे या देशाला पाहिजे. आणि त्याच्यामुळं प्रत्येक नागरिकाचा, जो नागरिक आर्थिक बाजूने सक्षम असेल तर निदान विचार तरी केला पाहिजे की माझ्या आर्थिक पाठबळामधून आपण देशासाठी गरिबीतून आलेली जर टॅलेंटेड मुलं आपल्या देशाला दिली तर आपल्या देशाचं भवितव्य उज्ज्वल निघेल. आणि ह्या गरीब लोकांना देशासाठी सेवा करण्याचा आपण स्वीकारावा आणि त्यांना देशाला सुपूर्द करायची, हा एक विषय माझ्या डोक्यात आलेला आहे. तर आत्ता 10वीचे 12वीचे रिझल्ट झालेले आहेत. मग आता आपण पुढच्या ह्याला पत्रकार जो कार्यक्रम आहे 29 तारीखला काहीतरी जूनच्या, त्यावेळी त्याच निमित्तानं आपण 10वीच्या आणि 12वीच्या मुलांना जर त्यांचा फुलांनी त्यांचा गुच्छ देऊन स्वागत करायचं आणि त्यांचं कौतुक करायचं, हे जर आपण केलं तर मला वाटतं त्यांना पण एक प्रेरणा मिळेल आणि पुढच्या आयुष्याला त्यांना एक ताकद मिळेल. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. राणे भाऊ, आज तुम्ही नगरपंचायतीच्या समोर बसलाय, नेमका काय विषय आणि कशा संदर्भात आपलं हे आंदोलन आहे? 5 तारीखला या ग्रामस्थांनी लेटर दिलं होतं की आमचं गाळ काढून देण्यात यावे आणि पाण्याची व्यवस्था पातळी घटल्यामुळं पाण्याची व्यवस्था करण्यात यावी. पण अद्याप काय त्यांनी लक्ष न दिल्यामुळं आम्हाला इथे बसावं लागलं. आमचं नगरसेवक 13 नंबर वार्डाचं त्यांना बी कॉन्टॅक्ट केलं, ते कुठेतरी बाहेरगावी आहे.
त्यांना निवेदन दिलेलं हे विहीर साफ करून देण्यात आणि पाण्याची व्यवस्था करण्यात यावी. अद्याप त्यांनी काही व्यवस्था केलेली नसल्यामुळे मला एकदम कसं वाटतं. स्वप्नील भाऊ, नेमका काय विषय आहे? कोंडवाडीतल्या ग्रामस्थ तुम्ही सर्वजण इथे नगरपंचायतीसमोर दालनात ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे, नेमका काय विषय आहे? सर, आम्ही नगरपंचायतीतील नगर मुख्याधिकाऱ्यांना 5 तारीखला लेटर दिलं होतं आणि 5 तारीख लेटर दिलं होतं की ते आमच्या विहिरीतील पाण्याची अवस्था ह्या सर बाटलीतील पाण्याची व्यवस्था अशी आहे आणि विहिरीचा गाळ काढून मिळावा म्हणून आम्ही लेटर दिलं होतं. तरी पण 5 तारीखपासून आज 7 तारीख आहे, एकदाही नगरपंचायतीची कुठली पाण्याची व्यवस्था किंवा गाळ काढण्याविषयी कोणीही आमच्याशी चर्चा पण साधी केलेली नाही किंवा पाण्याची एकही गाडी पण अजूनपर्यंत आमच्याकडे गेलेली नाही. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट साहेब, पाण्याची व्यवस्था नगरपंचायत झाल्यापासून आमच्याकडे नगरपंचायती पाणी व्यवस्था तर आता प्रश्न आहे. लाईट सोडली तर नगरपंचायत एकही सुविधा वार्ड क्रमांक 13 मधील कोंडवाडीत एकदा पण कुठलीही व्यवस्था अजूनपर्यंत झालेली नाही. फक्त कचऱ्याची गाडी जात नाही, गटाराची व्यवस्था नाही, कुठलीच व्यवस्था आमच्याकडे नगरपंचायतीमार्फत झालेली नाही. पाण्याची ही परिस्थिती आहे, नगरपंचायतीने कुठलीही दखल घेतली नाही. नगरपंचायत आल्यानंतर आज जेव्हा आम्ही नगरपंचायत आलो तर इथे मुख्याधिकारी हजर नाहीत, नगराध्यक्ष नाही, कोण नाही. नगरपंचायतीशी कोणाशी चर्चा करायची हा मोठा प्रश्न नगरपंचायतीमार्फत नगरपंचायती आमचा प्रश्न आहे. आता पर्यायी पाण्याची व्यवस्था काय केलेली आहे तुमच्या प्रभागामध्ये? अजून तर काय नाही. गाडी पाठवणार असं आम्ही जेव्हा लेटर दिलं तेव्हा आम्हाला सांगितलं होतं की पाण्याचा टँकर पाठवा, अजूनपर्यंत तो काय पाठवलेला नाही. या संदर्भात आपले संबंधित जे नगरसेवक असतील त्या विभागाचे मी 5 तारखेला स्वतः नगरसेवकांशी चर्चा केली होती. नगरसेवक बोलले मी बाहेर आहेत, मी मुख्याधिकाऱ्यांशी चर्चा करून तुम्हाला सांगतो. आता नगरपंचायतीत तुमची कोणाशी चर्चा झाली आहे का? नगरपंचायत आता पवार साहेबांशी चर्चा झाली. पवार साहेबांनी सांगितलं पाण्याची गाडी आम्ही आता पाठवतो म्हणून. जेव्हा आम्ही आंदोलनाला बसल्यानंतर ते सांगतात की आम्ही गाडी पाठवतो म्हणून. आता भूमिका काय असणार आहे? आमचं एवढंच म्हणणं आहे की पाण्याची नगरपंचायतीने व्यवस्था करावी आणि विहिरीतला गाळ जरी आज किंवा उद्या जर पाऊस पडला तर विहिरीतला गाळ नंतर काढू शकत नाही. आज या 2 दिवसात तो काढून मिळावा एवढी आमची नगरपंचायतीकडून अपेक्षा आहे. अरे विहिरीवर जाळी टाकून द्यावी, कारण तिथे पालापाचोळा विहिरीत पडून पाणी भरपूर खराब होत आहे. साईडचा परत जे विहीर जे बांधकाम झालं त्याच्या साईडची जी भरणी आहे ती पूर्ण आरलेली आहे गेल्या वर्षीच्या पावसात. त्याच्याकडे कोणी लक्ष दिलेलं नाही. असे भरपूर मागण्या, म्हणजे तिकडे कोणीचं लक्षच नाही त्या वाडीकडे, असा विषय झालेला आहे. नगरपंचायत होऊन आता जवळजवळ 7 वर्ष झालेली आहेत आणि मग तुमची पाण्याची समस्या एकूण किती वर्ष आहे नेमका? आता आमच्याकडे पाण्याची समस्या होती, गेल्या वर्षी नवीन विहीर झाली आमच्या वाडीत, पण नवीन विहीर होऊन पण पहिल्याच वर्षी हा पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे आमच्याकडे. परत जे आता विहीर खासल्यामुळे जे बाहेरचं पाणी आहे ते जेव्हा पाऊस होतो पूर्ण पाणी विहिरीत जातं. आमचा विषय काय, आम्हाला त्यांनी लेखी द्यावं की विहिरीचा गाळ तुम्ही आज उद्या आम्ही काढून देतो, पाण्याची तुम्हाला अमुक टायमिंगला अमुक दिवशी त्या दिवशी गाडी पाठवू. ते जर आम्हाला लेखी दिलं तर आम्ही ते आंदोलन मागे घेऊ. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काल सावंतवाडी शहरात आले होते आणि शहरातल्या विविध विकास कामांची भूमिपूजनं त्यांच्या हस्ते पार पडली. 100 कोटीहून अधिक निधी एकनाथ शिंदेंनी आमच्या शहराला दिल्यामुळं शहरवासियांच्या वतीनं त्यांचा जाहीर नागरी सत्कार सावंतवाडीत करण्यात आला होता. याचबरोबर एक चांगली योजना शिंदे फडणवीस सरकार संपूर्ण महाराष्ट्रात राबवत आहे, ती म्हणजे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना. जवळजवळ 700हून अधिक असे दवाखाने हे संपूर्ण राज्यात स्थापन केले गेलेत, चालवले गेलेत आणि सुरूही होत आहेत. कालच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते माझ्या मागे जो आपला दवाखाना दिसतोय या दवाखान्याचा शुभारंभ, ऑनलाईन शुभारंभ सावंतवाडीमध्ये झाला. सावंतवाडी शहरात 2 ठिकाणी हे असे दवाखाने उभारण्यात येणार आहेत. सावंतवाडी नगर परिषदेचा दवाखानासुद्धा यात कार्यान्वित असणार आहे. त्यामुळे असे 3 दवाखाने शहरवासियांसाठी आपले दवाखाने ठरणार आहेत. इथे मोफत उपचार होणार आहेत. परंतु आज जेव्हा आम्ही इथे आलो किंवा इथे काही नागरिक आले सकाळपासून, शुभारंभानंतर हा दवाखाना बंद असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं आणि आम्ही स्वतः या ठिकाणी आज पाहतोय तर आपल्यालाही तीच परिस्थिती दिसते. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, हा दवाखाना मिलाग्रीश चर्चच्या समोर आहे. मोफत तपासणी, मोफत उपचार आणि मोफत औषधं ही या ठिकाणी मिळणार आहे.
परंतु हा दवाखाना नेमका बंद का आहे? काल मुख्यमंत्र्यांनी शुभारंभ केल्यानंतर सुद्धा हा दवाखाना अजून का सुरू झालेला नाही हा प्रश्न आम्हालाही पडला, जसा तो इथे येणाऱ्या रुग्णांना पडला तसाच. यानंतर तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांना याबाबत विचारणा करण्यासाठी आम्ही फोन केला, परंतु त्यांनी तो फोन उचलला नाही. मीटिंगमध्ये आहे, नंतर फोन करतो असा मेसेज त्यांचा आमच्या मोबाईलवर आला. जवळच असणाऱ्या आरोग्य विभागाच्या कार्यालयात आम्ही गेलो असता तिथे तालुका वैद्यकीय अधिकारी या नव्हत्या, त्या मीटिंगसाठी ओरोसमध्ये असल्याचं समजलं. डिस्ट्रिक्ट DHOना याबाबत फोन केला. DHOना आम्ही याबाबत विचारलं असता काल ज्या आपला दवाखान्याचा शुभारंभ मुख्यमंत्र्यांनी केला तो दवाखाना आज का उघडला नाही किंवा आजपासून का सुरू झाला नाही हा प्रश्न आम्ही त्यांना केला. मात्र आपण मीटिंगमध्ये आहे, आपण याच्याबद्दल चौकशी करून सांगतो असं ते म्हणाले. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी शुभारंभ केल्यानंतर सुद्धा दवाखाना का सुरू झाला नाही हा प्रश्न या निमित्ताने समोर येतोय. जी माहिती सूत्रांकडनं समोर येते किंवा जी माहिती समजते, या दवाखान्यांसाठी लागणारा डॉक्टर, नर्स किंवा एक जो स्टाफ असेल त्यांची अद्याप नियुक्ती झाली नाही अशी माहिती समजते. याबद्दल अजूनही वैद्यकीय अधिकारी किंवा DHO यांच्याकडनं कोणताही खुलासा केलेला नाही. मीटिंग संपल्यानंतर ते बोलणार असल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र यातनं एकच समोर येतं की पूर्णपणे दवाखाना सक्षम नसताना किंवा सगळ्या नियुक्त्या झाल्या नसताना किंवा काम पूर्ण झालं नसताना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल या दवाखान्याचा शुभारंभ केला. नक्की मुख्यमंत्र्यांची दिशाभूल कोण करतं आहे हा एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. कारण काल शुभारंभ झाल्यानंतर निदान आज हे कुलूप तरी उघडणं गरजेचं होतं. एक माणूस या ठिकाणी येऊन थांबणं गरजेचं होतं. कारण काल शुभारंभ झाल्यानंतर आमच्या शहरवासियांना, आमच्या इथल्या नागरिकांना कळल्यानंतर या दवाखान्यात उपचार घेण्यासाठी काही लोक इथे सकाळी येऊन गेले आणि त्यांना हा बंद असलेला दवाखान्यावर कुलूप लावलेला आपला दवाखाना पाहायला मिळाला. खरोखर एक चांगली योजना महाराष्ट्र सरकार संपूर्ण राज्यभरात राबवतं. याच्यामुळं जी उपजिल्हा रुग्णालयं तालुका स्तरावर आहेत त्यांच्यावर येणारा ताण हा कमी होणार आहे. या माध्यमातून अनेक जे रुग्ण आहेत, जे सर्दी, ताप, खोकला असे काही रोग आहेत, यांचा जो ताण उपजिल्हा रुग्णालयावर किंवा जिल्हा रुग्णालयावर पडतो तो कमी होणार आहे. मात्र काल शुभारंभ झाल्यानंतर सुद्धा आजचा हा दवाखाना का सुरू झाला नाही हा एक प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडलेला आहे. नक्कीच याच्याबद्दल आम्ही तालुका वैद्यकीय अधिकारी आणि DHOंना विचारलेलं आहे. ते सध्या बैठकीत आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याकडनं अद्याप माहिती मिळालेली नाही. हा दवाखाना मुख्यमंत्र्यांनी शुभारंभ केल्यानंतर सुद्धा नेमका का बंद आहे याच्याबद्दल ते काय खुलासा देत आहेत हे आपण पाहणार आहोत. विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित, अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. कणकवली शहरातील रस्ते गटार कामाच्या टक्केवारीत 5 वर्ष सत्ताधारी गुंतून पडले. तसेच बीजेपी कार्यकर्ते, नगरपालिका प्रशासन मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यात मशगूल. त्यामुळे कणकवली वासियांचे पाणी टंचाईमुळे हाल झाल्याचे युवा सेना जिल्हाध्यक्ष सुशांत नाईक यांनी आरोप केला. कणकवली शहरामध्ये आज तीव्र पाणी टंचाई जाणवत आहे आणि ती केवळ पाणी टंचाई जाणवते ती सत्ताधाऱ्यांच्या नाकर्त्याप्रमाणे जाणवते. गेली 5 वर्ष कुठचंही नियोजन पाण्यासाठी, जर पाऊस वेळेवर नाही पडला तर पाण्यासाठी कुठचंही नियोजन नगरपंचायतीने केलेलं नाही. शहर एवढं मोठ्या प्रमाणात वाढते, आज कॉम्प्लेक्स झाली आहेत, चाळी झालेल्या आहेत, शहराची लोकसंख्या वाढते आहे आणि त्या प्रमाणात नियोजन करणं हे खूप गरजेचं होतं. तरी पण या सत्ताधाऱ्यांनी जी बेसिक गोष्ट आहे, जी पाणी टंचाई आहे, जो पाण्याचा जे पाहिजे असेल त्या ठिकाणी जे पोहोचवण्याचे जे प्रयत्न केले पाहिजे होते ते सत्ताधाऱ्यांकडे झालेले नाही. मोठी मोठी आश्वासनं देऊन फक्त ते राहिले. हे शहराच्या फक्त रस्ते, गटारं, कॉन्क्रीटची गटारं, जे टक्केवारीचे राजकारण होतं त्याच्यामध्ये गुंतलेले होते. त्याच्यामुळे जे काही बेसिक समस्या या शहरामध्ये झाल्या पाहिजे होत्या, ज्या पाण्याची अभावी जी कणकवलीमध्ये पाणी टंचाई झाली आहे
ती पाणी लोकांपर्यंत पोचायला पाहिजे त्याचं नियोजन न झाल्यामुळे हेच ह्या सगळ्या समस्या जाणवत आहेत। इथले आमदार मोठ्या मोठ्या आश्वासनं देत आहेत, पण कुठच्याही प्रकारचं आश्वासन यांनी पूर्ण केलेलं नाही आहे। साधी पाण्यासारखी गोष्ट या कणकवलीवासियांना भेडसावते आहे आणि ही माझ्या मते गेले पुढचे 10 दिवस, आता पुढे 10 दिवस जर पाऊस पडला नाही तर कसं काय हे प्रशासन लोकांपर्यंत पाणी पुरवणार आहे, याचा एक वेगळा प्रश्न निर्माण झालेला आहे। प्रशासनाने सुद्धा किंवा सत्ताधाऱ्यांनी सुद्धा या पाणी पुरवठ्यासाठी लागणारे पाटबंधारेला जे 2 लाख रुपये भरायचे होते, जे पाणी सोडण्यासाठी भरायचे होते, म्हणजे जे शिवडाव धरणातून पाणी सोडतायत गंड नदीला किंवा याच्यामध्ये, ते भरायचे होते, ते भरले गेलेले नाही, त्यामुळे त्यांनी पाणी सोडलेलं नाही। म्हणजे हे ढिसा नियोजन एवढं जे एवढं मोठं शहर आहे, कणकवली शहर जे सिंधुदुर्गातलं मोठं शहर आहे, आणि त्या ठिकाणी त्यांनी ही कुठचीही उपाययोजना न केल्यामुळे ह्या गोष्टीचा कणकवलीवासियांना खूप त्रास होत आहे, मानसिक त्रास होत आहे, खूप पाणी टंचाईचा त्रास होत आहे। त्यामुळे आम्ही जर हे व्यवस्थित नियोजन झालं नाही म्हणजे ह्या पुढच्या 8 दिवसात तर मुख्याधिकाऱ्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही। आणि BJP कार्यकर्ते असतील किंवा प्रशासन असतील ह्या मुख्यमंत्र्यांच्या येण्यामध्ये मशगूल राहिलेले आहेत। आत्तापर्यंत कुठचंही नियोजन यांनी पाण्यासाठी केलेलं नाही। आजही आमच्याकडून आम्ही जेवढं जमत असेल त्या ह्याने आम्ही टँकरने पाणी पुरवठा आमच्या शहराच्या ज्या ज्या ठिकाणावरून आम्हाला फोन आले त्या ठिकाणी आम्ही केलेला आहे आणि जनतेसाठी आम्ही बांधील आहोत। आणि कुठेही पाणी कमतरता झाली तर आम्हाला शक्य होईल तेवढा पाणी पुरवठा आम्ही आमच्या माध्यमातून करू, पण प्रशासनाची आणि सत्ताधाऱ्यांची ही जबाबदारी होती की हा पाणी पुरवठा नीट आणि नेटक्या पद्धतीने शहरवासींना झाला पाहिजे होता, तो आतापर्यंत होताना दिसत नाही। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज। अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग। आजच प्रवेश घ्या। प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली। मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96। कोकण 7 लाईव्ह मध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे। आज 7 जून, खरं म्हटलं तर आज म्हटलं जाते मिरगाचा दिवस। मिरग म्हटला जातो तो 7 जूनला। यावर्षी असंही म्हटलं जाते की यावर्षीचा मिरग हा 8 जूनला आहे। खरं तर मिरग म्हणजे काय, तर ज्या वेळेस सूर्य हा मृग नक्षत्रामध्ये प्रवेश करतो, मृगशीर्ष नक्षत्रामध्ये प्रवेश करतो, तो दिवस हा मिरगाचा दिवस म्हणून मानला जातो। मृग नक्षत्र यालाच लोकल भाषेमध्ये किंवा इथल्या ग्रामीण भाषेमध्ये मिरग असं म्हटलं जाते आणि मिरग म्हणजे एक पर्वणी असते। यावर्षी मिरगाचा हा मुहूर्त पावसाने हुकवलेला आहे। खरं तर गेले 2-3 महिने म्हणजे फेब्रुवारी महिन्यापासूनच संपूर्ण जनता ही उन्हाच्या तासाने, उन्हाळ्याने अत्यंत त्रस्त झालेली आहे। केव्हा एकदा पाऊस येतोय याची जसा चातक वाट बघतोय तसेच संपूर्ण मनुष्य मात्र ही वाट बघतायत। पावसाच्या शीतलधारांमध्ये केव्हा एकदा आपण थंडगार होतोय आणि एक मनाला शांतता लाभते याची आतुरतेने सगळीच माणसं वाट बघतायत, परंतु पावसाचं येण्याचं लक्षण मात्र अद्याप काही कुठे दिसत नाहीये। यावर्षी तसं बघितलं तर म्हटलं जातंय की पावसाळा एकूण जो पाऊस पडतो त्याच्या 96% होणार आहे। यावर्षी अल निनो, ला निना या दोघांचे इफेक्ट होणार आहे। पहिले जे 2 महिने आहेत पावसाचे त्याच्यामध्ये सरासरी म्हणजे एक कमी पर्जन्यमान असेल असंही भाकीत केलं जातंय। पुढचे जे 2 महिने पावसाचे आहेत त्याच्यामध्ये जास्ती पाऊस होईल असंही भाकीत केलं जातंय। मात्र एकूणच आज 7 तारखेला मिरगाचा हा जो दिवस आहे हा कोरडाच गेलेला आहे आणि पावसाची वाट सगळेच जण बघतायत।
तसं जर बघितलं तर मिरगाचे हे जे काही आजचा जो मुहूर्त आहे, मृग नक्षत्राचा सूर्याने जो मृग नक्षत्रामध्ये प्रवेश केलेला आहे, त्याचं जर ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने बघितलं तर म्हटलं जाते की वाहन आहे हत्ती. आणि हत्ती हे तर समृद्धतेचं संपन्नतेचं प्रतीक आहे. गावातली जी आपल्या घरातली जी जुनी मंडळी होती, गावातली जी जुनी मंडळी होती, जुनी जाणती मंडळी होती, ती ह्या नक्षत्रांवरतीच पावसाचा अंदाज बांधत असत. एकूण 27 नक्षत्रांपैकी 9 नक्षत्र ही पावसाची जर धरली तर पाऊस कसा असेल याचा तंतोतंत अंदाज पूर्वी ही गावागावातली जुनी जाणती मंडळी बांधत असत. एकूणच हत्ती नक्षत्र असेल, बेडूक नक्षत्र असेल, कोल्हा नक्षत्र असेल, नक्षत्रामध्ये वाहन असेल तर काय पावसाची परिस्थिती असेल हे देखील तंतोतंत सांगत असत आणि त्याप्रमाणे पाऊस देखील पडत असेल. यावेळेसही यावर्षीचं मृग नक्षत्राचं वाहन आहे हत्ती आणि हत्तीला पाऊस किंवा पाणी लागते, त्यामुळे भरपूर पाऊस पडेल असं म्हटलं जातंय, संपन्नता येईल असं म्हटलं जातंय. परंतु हवामानाच्या अंदाजानुसार अजून तरी हे चित्र कुठे दिसत नाहीये. त्यातच अरबी समुद्रामध्ये जे काही बिपरजॉय हे चक्रीवादळ तयार होतंय, निर्माण होतंय, त्यामुळे देखील हा जो काही मान्सून आहे किंवा जो 7 तारखेला पाऊस येत असतो तो आहे त्याला पुढे येण्यामध्ये काही अडथळा निर्माण होणार आहे असंही म्हटलं जातंय. तसं बघितलं तर जसा जून महिना जवळ येतो तसं सगळ्यांचीच लगबग सुरू होते. शेतकरी वर्ग तर आपल्या शेताची जी काही मशागत आहे ती करून पूर्णपणे तयार आहे, भात बियाणं घेऊन तयार आहे, खतं घेऊन तयार आहेत. आता आतुरता आहे आणि वाट बघितली जाते ती फक्त पावसाची. पाऊस जेव्हा पडेल तेव्हा निश्चितच शेतकरी वर्ग खुशीत येणारच आहे, कारण त्याला त्याची पेरणी करता येणार आहे. आज यावर्षी तसं बघितलं गेलं तर शेतकरी बऱ्याच वेळेस आपल्या शेताच्या बांधावरती असलेले काही छोटे बंधारे म्हणा किंवा विहीर म्हणा किंवा बाजूला असलेला तलाव म्हणा याचा वापर करून तरवा पेरतात. तरवा म्हणजे भाताच्या बियांची अगोदर लागवड केली जाते किंवा ते पेरले जातात, तो तरवा पेरला जातो. परंतु यावर्षी तरवा पेरण्यासाठी सुद्धा कुठल्याच विहिरीत, कुठल्याच बंधाऱ्यात आणि कुठल्याच तलावात पाणी शिल्लक नाहीये. त्यामुळे आता केवळ पावसाच्या प्रतीक्षेवरच हे सगळे शेतकरी वर्ग अवलंबून आहेत. पावसाच्या या शेतकरी वर्ग जसा त्याच्या प्रतीक्षेत आहे त्याचप्रमाणे सर्वसामान्य जनताही प्रतीक्षेत आहे, कारण अक्षरशः 38, 39, 40 डिग्री पर्यंत टेम्परेचर गेलेलं आहे, उष्णतामान गेलेलं आहे आणि कधी एकदा पाऊस पडतोय याची प्रतीक्षा सर्वसामान्य माणूस देखील करतोय. जर जुनं एक 10-15 वर्षापूर्वीचा जर काळ बघितला तर मिरग येणार हे जेव्हा म्हटलं जायचं त्यावेळेस मिरगाची बेगमी प्रत्येक घराघरातून केली जायची. आणि बेगमी ही नुसतीच फक्त तांदळाची किंवा गव्हाची किंवा किराणा मालाची नसायची, तर त्या अनुषंगिक म्हणजे पावसाचे 4 महिने आपल्याला घरात पुरतील अशा सगळ्या वस्तू अगोदरच व्यवस्थित आणून ठेवल्या जात असत. त्या आणून त्या साफ करून त्या उन्हामध्ये वाळवून त्याची व्यवस्थित साठवणूक करून ठेवली जात असे. मग त्याच्यामध्ये तांदूळ आले, अगदी मिठापासून सगळं आलं, सुके मासे आले, भाज्या सुद्धा काही गावांमध्ये म्हणजे गवार, वांग्याची कापं ही देखील सुकवून ठेवण्याची प्रथा होती आणि ती अजूनही काही गावांमध्ये केली जाते. परंतु आता तेवढं म्हणजे जी सर्रास प्रत्येक घराघरामध्ये पूर्वी केली जात असत तसं आता काही होत नाही. नेहमी घराची जी काही छपरं म्हणजे आज आपल्याकडे आपण नेहमी इथे तिथे बघतोय की कौलारू घरं ही आता तशी मेंटेनन्सला परवडत नाहीत. परंतु तरीही पूर्वी जेव्हा कौलारू घरं होती, कौलं होती, नळे होते, ते परतणारी म्हणजे नळे परतणे हा एक मोठा कार्यक्रम असायचा आणि ही नळे परतणारी माणसं प्रत्येक घराघरामध्ये जात असत. ती वाडीवाडीतली असत किंवा कुठून तरी येत असत आणि ते परतत असत. ते एक वेगळी एक प्रथा असायची किंवा एक वेळ असायचा. परंतु आता ह्या सिमेंटच्या जंगलामध्ये जिथे आपण बघतो घरं ही फार कौलारू घरं ही कुठेतरी दृष्टीस पडतात, कारण आता त्यांचा मेंटेनन्सही परवडत नाही. त्या कौलावरती माकडांचं जे काही मिरग आला म्हणजे प्रत्येक घराघरातून खरं तर तयारी व्हायची, ती म्हणजे अस्सल गावठी कोंबडीच्या रश्श्याची आणि वाफाळलेल्या भाताची. पाऊस म्हटलं की प्रत्येकाचा जीव अत्यंत हर्षोन्मिलित होतो. पावसाळा म्हटला की मिरगाचा विशेष बाजार देखील भरत असे. त्या बाजारामध्ये गावठी कोंबड्या, इतर जे काही गरम सामानाच्या ज्या काही गोष्टी असतात त्या,
मग प्लॅस्टिकचं घरांसाठी प्लॅस्टिकचे जी काही कापडं असत ती किंवा इतर इरली किंवा अशा पद्धतीच्या वस्तू ह्या सगळ्या विकायला येत असत. परंतु 7 तारखेला जर वार असेल तर प्रत्येक घराघरामध्ये एकच मेनू असायचा आणि तो म्हणजे कोंबडीचा रस्सा आणि भात. मस्त पडलेला पाऊस, सुखद गारवा आणि मस्त सुगंध मातीचा पसरलेला असायचा आणि त्या वातावरणामध्ये जेव्हा ते कोंबडीचा रस्सा आणि वाफाळलेला भात हा जेव्हा समोर आलेला असेल तेव्हा कोणीही माणूस वाट बघू शकत नाही की आपण आता केव्हा एकदा त्या ताटाचा किंवा त्या पदार्थांचा आस्वाद घेऊया. अशा पद्धतीचं वातावरण असायचं. आज या सगळ्या आधुनिक जगामध्ये या सगळ्या गोष्टी आहेत. आपल्याला गावठी कोंबडी मिळतात, आपल्याला वाफाळलेला भात मिळतो, परंतु त्याच्यासाठी असणारी जे काही माहोल म्हटला जातो तो आज आपल्याला अजूनही प्राप्त झालेला नाहीये. मिरगाची सगळेच जण किंवा ह्या दिवसाची सगळेच जण आतुरतेने वाट बघतायत. कधी येईल पावसाळा, कधी आपल्याला त्या पावसाच्या धारांमध्ये किंवा त्या पावसामध्ये भिजता येईल, तो आनंद घेता येईल, याच्यासाठी अनेक जण आतुरलेले आहेत. परंतु यावर्षी एकूणच पावसाळा म्हणजे मान्सूनची प्रगतीच थोडीशी पुढे सरकण्याची जी आहे ती कुठेतरी असमाधानकारक आहे किंवा हळूहळू आहे आणि त्यातच ह्या बिपरजॉय चक्रीवादळामुळे त्याला कुठेतरी अडथळा आलेला आहे. त्यामुळे 15-20 तारखेच्या मानाने मान्सूनचं आगमन महाराष्ट्रात होईल, कोकण किनारपट्टीला होईल असं म्हटलं जातंय, परंतु त्याला देखील आपण आता वाट बघायला पाहिजे. दरम्यान नैसर्गिक काही परिस्थितीमुळे हे जर आगमन आणखीन लांबलं तर त्याच्यामुळे होणारे दुष्परिणाम देखील शेतकऱ्यांपासून आपणा सगळ्यांनाच भोगावे लागणार आहेत आणि त्या गोष्टींची तयारी जर पुढे करायची असेल तर प्रशासनाला देखील अलर्ट राहण्याची गरज आहे. एकूणच आजचा मिरग किंवा आजचा जो काही मिरग आहे, यावर्षीचा जो मिरग आहे तो एकूणच कोरडा गेलेला आहे आणि त्या अनुषंगाने ज्या काही अनुषंगिक उपाययोजना करायला पाहिजे आहेत त्या करण्याची गरज भासणार आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. विलवडे दशकृषी शिवप्रेमी विलवडे छत्रपती कला क्रीडा मंडळ आणि राजा शिवाजी विद्यालय यांच्या संयुक्त माध्यमातून विलवडे हायस्कूलच्या प्रांगणात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण विनायक दळवी यांच्या हस्ते करण्यात आलं. विलवडे हायस्कूलच्या प्रांगणात छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण विनायक दळवी यांच्या हस्ते करण्यात आलं. तर पंचायत समिती माजी सदस्य संदीप गावडे यांच्या हस्ते हिंदुत्वाचे प्रतीक असलेल्या ध्वजाचं अनावरण, तर सरपंच प्रकाश दळवी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या नामफलकाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी दशक्रोशीतील शेकडो शिवप्रेमी सवाद्य मिरवणुकीसह पारंपरिक वेशात उपस्थित झाले होते. यावेळी विलवडे छत्रपती महाराज चौक महाराजांच्या नामघोषात दुमदुमून गेला होता. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारे, पंचायत समितीचे माजी सदस्य संदीप गावडे, सामाजिक कार्यकर्ते दिनेश गावडे, विलवडे सरपंच प्रकाश दळवी, कृष्णा सावंत, सरमळे सरपंच विजय गावडे, ओटवणे सरपंच रमाकांत गावकर, भलावल सरपंच समीर परब, वाफोली सरपंच उमेश शिरोडकर, तांबोळी सरपंच वेदिकाने, कोणशी सरपंच साधना शेट्ये, कृष्णा सावंत, बाळकृष्ण दळवी, रवींद्र म्हापसेकर, विष्णू देऊळकर,
मान्यवर संतोष कासकर व्यासपीठावर उपस्थित होते. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स लेडीज अँड मेन्स गारमेंट वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स आदित्य बिझनेस सेंटर गांधी चौक सावंतवाडी. राज्याचे मुख्यमंत्री सावंतवाडीत आले होते आणि आम्ही सगळेजण किंवा सावंतवाडीकर सगळेच जण त्यांच्या दौऱ्याची त्यांच्या आगमनाची ते काय बोलतात याची सगळ्यांची उत्सुकतेने सगळेजण वाट बघत होते. आणि काल ते आले. 40 मिनिटांचा कार्यक्रम झाला आणि बरीच उद्घाटनं झाली त्या कार्यक्रमामध्ये. आनंद आहे, चांगली उद्घाटनं झाली. सगळ्यांना नेहमीच असं वाटतं की खूप उद्घाटनं होतात पण पुढे काही होत नाही. पण यावेळेला आपण अपेक्षा करू की उद्घाटनं झालेली आहेत चांगली तर ती कामं लवकरात लवकर होतील अशी अपेक्षा तर करूयात. आणि नक्कीच आपण या अपेक्षामध्ये वाट बघूयात काही दिवस की ही झालेली उद्घाटनं लवकरच पूर्ण होतील. खरं तर मला सांगावंसं वाटतंय की आम्हाला सर्वांनाच एक खंत वाटते की आपले कोकणचे विद्यार्थी जे 10वी 12वी मध्ये नेहमीच टॉपला असतात. सिंधुदुर्ग जिल्हा हा महाराष्ट्रात पहिला असतो म्हणजे अभिमान वाटावी अशी ही गोष्ट आहे. पण 10वी 12वी झाल्यानंतर त्या मुलांच्या करिअरच्या दृष्टीने काही ठोस पावलं उचलायला पाहिजे. त्यांना रोजगार निर्मिती व्हायला पाहिजे किंवा त्यांना करिअर पुढे कशा करिअरच्या वाट्यात असतात UPSC MPSCच्या माध्यमातून कसे ते अजून घडतील किंवा अजून बरेच या विद्यार्थ्यांसाठी करता येण्यासारखे आहे. पण कालच्या सभेमध्ये तसं काही दिसलं नाही की त्यांनी काही अशी घोषणा केली नाही की विद्यार्थ्यांसंदर्भात. कारण कोकणचा विद्यार्थी हा नक्की देशामध्ये नावलौकिक करू शकतो आणि त्या पार्श्वभूमीवर आम्हाला सगळ्यांना त्याची अपेक्षा होती. पण त्याबद्दल आम्हाला ती खंत वाटते की तसं काही झालं नाही. विद्यार्थ्यांच्या बाबतीत झालं. त्याच्यानंतर आपण बघतो की आपलं कोकण हा इको सेन्सिटिव्ह झोन आहे. पण हा इको सेन्सिटिव्ह झोन असताना काही जसं आदरणीय पवार साहेबांनी चांगला विचार करून कोकणसाठी की इको सेन्सिटिव्ह झोन असल्यावर आपण कशा पद्धतीने काम केलं पाहिजे. तर 100% अनुदान फलोत्पादन योजना असेल म्हणजे भाई जेव्हा मंत्री होते त्या काळातच त्यांनी ही योजना राबवली आणि त्याचा सर्वसमावेशक सगळ्यांना त्याचा उपयोग झाला. खरं तर ह्या अशा योजनांमुळे प्रत्येक शेवटच्या घटकापर्यंत माणसाला त्याचा उपयोग झाला. म्हणजे पूर्वी जो मुंबईमधला भाऊ आहे तो मनी ऑर्डर करायचा तेव्हा ह्या शेतकऱ्यांना पैसे मिळायचे. पण ही योजना आल्यानंतर प्रत्येकजण सदन झालं प्रत्येकाच्या हातात पैसा आला. अशी सर्वसमावेशक किंवा सर्वांना बरोबर काहीतरी फायदा होणार असं काहीतरी ठोस पाहिजे होतं. पण तशी काही योजनेचं घोषणा केलेली दिसत नाही. जसं काही टेक्स्टाईल पार्क आपण करू शकतो मोठ्या प्रमाणात महिलांसाठी उद्योग वगैरे उभारू शकतो किंवा बरेच गोष्टी IT पार्क करू शकतो आपण जिथे म्हणजे कोकणच्या निसर्गाला धक्का बसणार नाही. अशा अनेक गोष्टी आहेत करण्यासारख्या पण तसं काही होताना दिसलं नाही. आपण बघतो की ज्या भागामध्ये सलग 2-3 वर्ष जे करतात ते बरंच काही आपल्या भागासाठी करतात. पण असं काही इथे झालेलं दिसत नाही. उद्घाटनं झाली काही उशिरा का होईना उद्घाटनं झाली आणि ती लवकर होईल या अपेक्षेने आपण पुढे वाट बघूयात. खरं तर आपण किती दिवस बघतो आम्ही सर्वजण ऐकतो की मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल किती दिवस होणार पण त्याचं ते तिढा काही अजून सुटलेला दिसत नाहीये. त्याच्याबद्दल पण काही ठोस झालेलं नाहीये. कारण कोकणच्या जनतेचा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आरोग्य. कितीतरी लोक बांबोळीला जातात, अर्ध्या रस्त्यात निम्मे जण जातात, किती जण कोल्हापूरला पुण्याला अशा ठिकाणी जातात. पण खरं कालच दवाखान्याचं जे उद्घाटन झालं ते आज बंद आहे. म्हणजे ही शोकांतिका आहे. आपल्या सावंतवाडीकर असतील सगळेजण आशेने बघतायत की आमच्या आरोग्यासाठी काहीतरी ठोस पाऊल उचललं पाहिजे, आमच्या मुलांच्या रोजगारासाठी काहीतरी ठोस पाऊल उचललं पाहिजे. पण असं काही झालेलं दिसत नाही. त्यामुळे खूप निराशा सगळ्यांची झालेली आहे. खरं तर रेल्वेचे विषय म्हणजे आपण म्हणतो की पर्यटन विकासाला चालना देण्यासाठी कोणतीही संधी सोडणार नाही असं मुख्यमंत्री महोदय म्हणाले. संधीचा फायदा तर तुम्ही घेतच आहात प्रत्येक वेळेला तो त्याची बात. पण आता काय म्हणायचे की तुम्ही समजा हा विषय सावंतवाडीकरांच्या जिव्हाळ्याचा आहे. जर पर्यटन वाढवायचं असेल तर रेल्वे थांबल्या पाहिजे, टर्मिनस काम 2nd फेज सुरू व्हायला पाहिजे किंवा आहेत त्या रेल्वे तरी थांबल्या पाहिजेत. पण त्याच्यासाठी कुणीही आवाज उठवला नाही, कुणी मागणी पण केलेली नाहीये. आणि ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे जरी राज्य लेवलला नसेल पण तुम्ही एक प्रतिनिधी राज्याचे म्हणून तुम्ही मोदी
साहेबांकडे किंवा पंतप्रधानांकडे मागणी करू शकतात, रेल्वे मंत्र्यांकडे मागणी करू शकतात, त्याच्यासाठी पाठपुरावा करू शकतात, पण त्याचा साधा उल्लेख सुद्धा करताना दिसला नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी खरंच खूप महत्त्वाच्या आहेत आणि आमच्या सगळ्या सावंतवाडीकरांची खूप निराशा झालेली आहे. खरं तर आज 7 जून आज पाऊस पडतो, पण सावंतवाडी मतदारसंघाची निराशा झालेली आहे. आज 7 जून खरं मिरगाचा पाऊस आज पडतो, पण कालच आम्हाला घोषणाचा पाऊस म्हणजे कालच घोषणांचा मिरग आम्हाला मिरगाचा पाऊस बघायला मिळाला. म्हणजे सर्व लोकांना आम्ही काल तो घोषणांचा मिरगाचा पाऊस बघितलाय. आज तर पडला नाही ती गोष्ट वेगळी, पण असं हे कालचं मुख्यमंत्र्यांचं जे सभा झाली त्याच्यामध्ये ज्या मागण्या जे काही झालं ते अशा पद्धतीने झालं आणि आमची सर्वांचीच घोर निराशा झालेली आहे. तर या संदर्भात आता बघू, पुढे आपण वाट बघूयात, वेट अँड वॉच. आणि आधार अभियान म्हणता येत ते आधार म्हणजे शासन आपल्या दारी असं ते म्हणतात, पण शेवटी ते पुढायला जावं लागणार आहे लोकांना. आता आम्ही आधार अभियान बरेच वेळा आमच्याकडे घेतले, आम्ही आमच्या स्तरावर प्रत्येक गावागावामध्ये आम्ही ते राबवलं, पण आता सत्ता असताना सगळं असताना तुम्ही घरोघरी जा ना, मग ती यंत्रणा राबवली पाहिजे, प्रत्येक गावात गेलं पाहिजे, गावातल्या लोकांना पुढायला जायचं, तिथे परत लाईनमध्ये उभं राहायचं, हे कुठेतरी चुकीचं दिसतंय. म्हणजे आमच्या लोकांची किती हाल करणार, किती त्रास होईल या सगळ्या गोष्टीचा. तर हे पण कुठेतरी थोडंसं त्याच्यात दुरुस्ती करून कसं आधार अभियान घरोघरी पोहोचेल हे पण थोडंसं केलं तर बरं होईल असं मला वाटतं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. काल मुख्यमंत्री येणार होते, त्यानिमित्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं जे भाजपचं युवा नेतृत्व विशाल परब यांचे काहीतरी बॅनर होते, ते बॅनर पालकमंत्र्यांच्या आदेशावरनं काढण्यात आले. त्यामुळे कुठेतरी असं वाटतं की निश्चितच भाजपमध्ये एक अंतर्गत बंडाळी आहे आणि ती बंडाळी एवढी मोठी आहे की राणे समर्थक विरुद्ध भाजप अशा प्रकारची बंडाळी आहे आणि ही बंडाळी भविष्यात मोठी होऊन भाजप इथे बॅकफूटवर जाण्यासाठी काम करेल. हे बॅनर सभेच्या ठिकाणी, मुख्यमंत्र्यांच्या सभेच्या ठिकाणी लावलेले होते. विशाल परब हे माणगाव खऱ्यातील एक युवा नेतृत्व आणि त्याचबरोबर जिल्ह्यात युवा नेतृत्व आहे आणि ते कुठेतरी मोठे होत आहेत. त्यासाठी हा पालकमंत्र्यांनी त्यांच्यावर काढलेला वचपा आहे आणि निश्चितच त्याच्यानंतर ते बॅनर हटवलेले आहे. नक्कीच, कारण विशाल परब हे सगळ्या ठिकाणी विशाल परबांचे बॅनर होते आणि सभेच्या ठिकाणी होते, परंतु हे बॅनर पालकमंत्र्यांच्या आदेशाने हटवले. त्यामुळे निश्चितच पालकमंत्र्यांच्या विशाल परबांच्या बद्दल निश्चितच त्यांना बोटचूळ आहे असं दिसून येतं. आम्हाला ती भाजपाला संपवण्याचं काय गरजच नाही आहे. मुळात हे अंतर्गत वादच भाजपाला संपवणार आहेत आणि निश्चितच आमचा शिवसेनेचा माननीय खासदार विनायकजी राऊत साहेब, त्याचबरोबर आमदार वैभवजी नाईक साहेब यांच्या माध्यमातून निश्चितच आज शिवसेनेचा झेंडा आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात फडकेल. निश्चितच, कारण जे काय राणे समर्थक विशाल परबसारखी जी मंडळी आहेत जी बॅनरच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचलेली आहे, तर त्या लोकांना कुठेतरी बॅकफूटवर आणायचं आणि राणे समर्थक, स्पेशली राणे समर्थकांना कुठेतरी दाबायचं अशा प्रकारचा पालकमंत्र्यांचा गेम दिसून येतो. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं फेसबुक पेज. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा. अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा. शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम,
लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर सापळेबाग जानवली कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. त्याच्या वेळेला ते आमच्या वेळेला मुख्यमंत्री अनेक वेळा आलेले आहेत आणि मुख्यमंत्र्यांचा आम्ही जो नागरिक सत्कार असतो तो केलेला. पण ते सत्कार मला आठवतात फार काही जुने नाही. आणि त्या सत्कारामध्ये नागरिक सत्कारामध्ये जी महत्वाची व्यक्ती असते, जी देणारी व्यक्ती असते, मुख्यमंत्री असतात, काही वेळेला मंत्री असतात, त्यांना अशा तऱ्हेचं प्रेमाने भारावून टाकायचं. आम्हाला आनंद होता की मुख्यमंत्री आलेले आहेत, नारायण राणे केंद्रीय मंत्री त्यांच्या बरोबर बसलेले आहेत, बरंच काही सावंतवाडीसाठी जिल्ह्यासाठी होणार आहे, आनंदाची. परंतु एक नागरिक म्हणून मला अत्यंत धक्का बसला, वाईट वाटलं की कालचा कार्यक्रम बघितल्यानंतर आणि त्याची माहिती घेतल्यानंतर तिथे नागरिक सावंतवाडीचे किती होते, कशा तऱ्हेचा सत्कार झाला, त्याच्यामध्ये का उत्साह होता का, असं काहीच आपल्याला दिसलं नाही. एक औपचारिकपणा फक्त त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. आणि एक सावंतवाडीचा नागरिक म्हणून सावंतवाडीची प्रतिमा काय फारशी चांगली मुख्यमंत्री मनात घेणार. जे कारण मी बघतो तर ते काय चांगले कार्यक्रम होते, मोठ्या ठिकाणी त्याचे भरगतचा कार्यक्रम होत असं. मुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे सगळे पाहतायत, आमचं कल्याण होणार, आम्हाला काहीतरी देणार, आमच्या मागण्या काहीतरी होणार. अशा तऱ्हेने ज्यावेळेला आपल्या समोर केंद्रीय मंत्री येतात, निराशजनक कार्यक्रम कालचा कार्यक्रम. मला सावंतवाडीचे एक नागरिक म्हणून आणि या मतदारसंघातले एक कार्यकर्ता म्हणून माझ्या आणि ताईंच्या मतदारसंघामध्ये अशा तऱ्हेचं निराश उदास अशा तऱ्हेचा कार्यक्रम घडावा. आम्ही अशी बोर्ड लावायचो, अशी नावं बघा, जरा पाठी फिरून बघा, कुठे तिथे किती कशी नावं कार्यकर्त्यांची नेत्यांची लावलेली आहेत. काल कुठे तुम्हाला काय दिसलं का? एक आपला आपण आपली हे चित्र आणि दुसरं मुख्यमंत्र्यांचं चित्र. आघाडी आहे ना तुमची भारतीय जनता पक्षाबरोबर. कुठले त्यांचे नेते नाहीत, आपले आता कोण कोण नेमले कुठे त्यांचे. आता आमचे बघा, आम्ही पत्रकार परिषद घेतला, शहर अध्यक्ष आहेत, तालुका अध्यक्ष आहेत, या महिलांच्या आमच्या प्रदेश अध्यक्ष आहेत, 3 त्याच्या शहर अध्यक्ष महिलांनी बसलेले आहेत. सगळ्यांना आपल्या आणि परंपरा आपली आहेच. कालच्या कार्यक्रमामध्ये एकला चढवलेले, मीच एकटा काहीतरी करून दाखवणार आणि मग आता बघा माझं पुढचं कार्यक्रम. अशा तऱ्हेची भूमिका घेऊन कालचा जो कार्यक्रम झाला त्याच्यामुळे एक सावंतवाडीकर म्हणून मला करू दुःख झालं, वाईट वाटतं. असं व्हायला नको होतं, असं करायला नको होतं. आता ते म्हणतील नगरपालिका कुठे आहे, जे माझे नगरसेवक आहेत ना, घ्या ना त्यांना बरोबर. प्रत्येक नगरसेवकाला जर आमच्या टेंबरला सांगा, नाही 200 लोक घेऊन आले तर मी हरतो. नागरिक गोळा केलेले नव्हे. चला बाबा मुख्यमंत्र्यांचा नागरिक ही अत्यंत चुकीची बाब घडलेली आहे सावंतवाडीमध्ये आणि खरोखर मला त्याच्याबद्दल वाईट वाटतं. नागरिक म्हणून खरोखर त्याचा खेद व्यक्त करतो. दुसरी गोष्ट, आता आपण पाहतो केसरकर नेहमी आता नावच घेतो, लोकांना टाईमच उपया. अरे आमच्या आमच्या मतदारसंघाची कन्या, इथे त्यांचं शिक्षण झालं, इथे त्या ग्रॅज्युएट झाल्या, त्यांचे वडील इथे, माहेर त्यांचं इथे आहे. इतरांना सगळ्यांना कोणाला काय बाहेर त्या पत्रक सुद्धा बघा, त्याच्यात सुद्धा शेवटी त्यांनी लिहिलंय की मग बाहेरचे लोक माझ्यावर टीका करतात. कोण बाहेरचे? त्या जर तुम्ही मंडळीचं नाव काय, गाडगे बाबांच्या नावाने केलेली, एवढी श्रेष्ठ संतांच्या नावाने केलेली
मंडळी आहे आणि तुम्ही दुसऱ्यांना कुठे यायला 90% लोक तिथे परप्रांतीयांना गाळी दिलेल्या आहेत अशी मला माहिती मिळून तुम्ही सोडून द्या. मग बोलताना मग राजकीय टीका करायची आणि ज्यावेळेला आपल्या हातात सत्ता आहे त्यावेळेला तुला तुझा स्थानिक माणूस आठवत नाही. आणि हे सतत सातत्याने असं आपल्या ह्याच्यात चाललेलं आहे. स्वतः हे महाशय अर्थमंत्री होते त्यावेळेला त्यांनी काय केलं, असंच तुमचं वाटलं, मी निधी आणतो निधी आणतो निधी आणला निधी आणला मी आणला निधी, का खर्च पडत नाही, का कुठली गोष्ट उभी राहिली नाही सांगा ना. तर त्याच्यामुळे स्वतः अर्थमंत्री असताना सुद्धा त्यांना लोकांनी कित्येकाने जेव्हा दाम विचारलेला काय झालं त्यावेळेला त्यांनी पत्रकारांना सुद्धा सांगितलं बाबा लोक आमचे कर्मचारी काम करत नाही अशा प्रकारे सांगणार. आता एवढा मोठा निर्णय त्या मुख्यमंत्रीने देऊन गेले आहेत सदव्य चांगली गोष्ट, परंतु योग्यपर्यंत निधी खर्च पडला पाहिजे. परत लोकांना सांगू नका कारण शेवटी तुझी जबाबदारी आहे. या भागाचे प्रतिनिधी म्हणून त्या आमदाराची जबाबदारी असते. आपल्या भागामध्ये निधी आला तर व्यवस्थित खर्च पडला पाहिजे आणि त्याचं कार्य व्यवस्थितपणे झालं पाहिजे. माझ्या काळामध्ये ही गाडगे बाबा मंडळीचं सुरुवात झाली आहे तेव्हापासून त्या आता कुठेतरी आपल्याला दिसतं नेतृत्व तुम्ही करत आलेला आहे. नगराध्यक्ष तुम्ही होता स्वीकारलं पाहिजे. मग त्यावेळेला हा होता त्यावेळेला तो होता असं करू नका. सातत्याने तुम्हाला लोकांनी नेते मानले, इथल्या लोकांनी मतं घातली आणि तुम्ही ह्या मतावर दुसऱ्यांच्याकडे वोट दाखवले, तो बाहेर होतो बाहेर होतो बाहेर. अशा तऱ्हेने हे जे आहे त्यांच्या बाबतीत आम्हाला शासनता वाटते. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, काल इतके दिवस रखडलं. त्यावेळेला खासदार आपले विनायक राऊत साहेबांनी ताकद दाखवली होती. पालकमंत्री त्यावेळेचे त्यांचेच होते पुढे सामंत, त्यांनी जाऊन पाहिली होती ह्याच्यापैकी आपल्या हो मळगावच्या जवळ वेटी आणि बराचसा भाग त्याच्यामध्ये आपला चा होता. तर अशा त्यांनी जागा बघितली, काम रगडलं. कित्येक वर्ष ते असंच चाललं. आता तुम्ही बघितलं तर हे आमचं काय सावंतवाडीची ही जी होती पंचायत समितीचं कार्यालय 6 एकर जमीन त्याच्या लक्ष घातून मला माहिती आहे. 6 एकर जमीन पंचायत समितीच्या मालकीची असताना सुद्धा एक कुठे ठराव पंचायत समितीच्या सदस्यांनी केलेला असताना सुद्धा भटवडीतली जागा सुचवली. त्याचं कारण काही आमदार त्यांचं सरकार मंत्री कोण आणणार ओव्हरटेक करणार राहिलं काम तिथेच. ते आता मी ग्रामविकास मंत्री आपले हसन मुश्रीफ साहेबांच्याकडून त्या दळी होते ताई होते आम्ही जाऊन त्यांना भेटून ते काम मार्गाला लावलं म्हणून मला सखोल माहिती त्याच्यातली मिळाली. त्या मुश्रीफ मला म्हणाले की बाबा तुमच्या आमदारांचं एक पत्र पाहिजे, त्याच्यात सरकार साहेबांनी पत्र पाहिजे. मी त्याला फोन केला आणि त्याला सांगितलं बाबा तुम्ही आम्हाला पत्र दिलं पाहिजे, देतो. 5-6 वर्षात कारण का आमचं महाविकास आघाडीवर म्हणून बोललो त्याच्याबद्दल. कारण काय मला माहिती फसव्या माणसं बोलून उपयोग नसतो. आता याच म्हणतात नंतर सर नवीन लोक सकाळी परत काय पत्र दिलं कारण ते मुश्रीफ पुढे घाबरतात ना. कारण हे परत कुठेतरी मध्यंतरी आलं होतं की त्यांचे वरच्या लेवलचे संबंध इतके चांगले असतात. शरद पवार साहेब असो की मग आता नारायण राणे साहेब असून दे. नारायण राणेंनी 2009 मध्ये मला बाजूला टाकलं पवार साहेबांनी आणि नारायण राणेंच्या मदतीने आणि त्यांचा शब्द होता त्यावेळेला ते काँग्रेसमध्ये होते. त्यावेळेला नारायण राणेंना सुद्धा भुरळ पडली. नंतर त्यांना कळलं काय आहे. हे म्हणाले रसायन वेगळे बघ. त्यावेळेला सुद्धा तुम्हाला सांगतो अशा तऱ्हेने मग तो ते आता मार्गाला लागले ते सरकार गेलं. त्यात तुम्ही जाऊन बघा दोडा मार्गचं आढाडी दोडा मार्ग झालेलं तयार पंचायत समितीचं कार्यालय
वेंगुर्ल्याचं झालेलं आहे, कुडाळचं झालेलं आहे, आमचं आहे. आणि ते आम्हाला मार्गाला लागताना तर आमचं महाविकास आघाडी सरकार गेलं तर आम्ही ते मार्गाला आणलं असतं. बरोबर आहे. बांधायचं बघा काहीतरी 7 ते 8 एकर जमीन, 8 एकर जमीन त्या ह्याच्यासाठी दिलेली आहे. कुठलं संकुल, क्रीडा संकुलासाठी, क्रीडा संकुलासाठी बांधायचं सरपंचांनी कसं काढलं होतं की पाया पडतो एकदा हा तुमचा सोडवा सगळा काय आणि आम्हाला त्याच्यात निधी आहे का, ती पण जागा पसंत नाही वगैरे ह्या सदराखाली कित्येक वर्ष त्या लोकांच्यावर आता हे सुद्धा संकुल होत आहे. पण 7-8 वर्ष कितीतरी व्यापारी मागे गेले ना. एखादी गोष्ट वेळेवर दिली पाहिजे ना जनतेला. तुम्ही आहात तर तुम्ही करा, वेळेवर करा ना. वेळेवर करत त्यामुळे आम्हाला अशा पत्रकार परिषदा त्यांच्या बाबतीत घ्याव्या लागतात. आणखीन एक महत्वाची बाब म्हणजे आपल्याला आपण पाहतो आहोत की काल मुख्यमंत्र्यांचे दौरे संबंध महाराष्ट्रात लागत आहेत. हे दौरे तुम्हाला महाराष्ट्र सरकार तुमच्या दारी, ताईने सांगितलं कुठे कोणाच्या दारी आहे दाखवा मला. एक तरी माणूस तुमच्याकडे आपल्या गावाकडे जाऊन राम कुठलाही यांना बघा. ही जी काही गोष्ट कित्येक दिवस आपण ऐकतोय सरकार माझ्या दारी आणि कुठलंही सर्टिफिकेट तुम्हाला हवं असेल तरी तुमच्या घरी येऊन त्या करतील. तुम्हाला जायला नको सरकार. ॲडव्हर्टिजमेंट लाखो रुपयाचे ॲडव्हर्टिजमेंट टीव्हीवर येतात. सरकार तुमच्या दारी. हे सगळं जे चाललेलं आहे ते लोकसभेच्या निवडणुकीवर डोळा ठेवून चाललेलं आहे, विधानसभेच्या निवडणुकीवर डोळा ठेवून चाललेलं आहे. आता या होणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका निवडणुका या सगळ्या निवडणुकांवर डोळा ठेवून आणि मुख्यमंत्री फिरतो कुठे. मुख्यमंत्री फिरताना तुम्ही बघायला 40 लोकांच्या मदत असतात त्या जिल्ह्यात जाणार तिथे ते आहेत. तर हे 40 लोक एकत्रित राहणार नाही. सावंतवाडीच्या पाटेकर आहे तुम्हाला मी सांगतो. आणि आता आमचे सभापती विधानसभेचे बसले सावंतवाडीचे. का निर्णय द्यायला उशीर लागतो? निर्णय घेऊ शकत नाहीत. तिकडून ट्विट केलं, तिकडून मुलाखत दिली नार्वेकर साहेबांनी विधानसभेच्या सभापतींनी की मी सगळा अभ्यास करतोय. हा सगळा मी अभ्यास केल्यानंतर याचा निर्णय मी देणार आहे. सूत्र पण सांगितलं त्यांनी, पण ते जमलं नाही त्यांना. सूत्र काय सांगितलं होतं? पक्ष कुठला खरा हे आधी मला बघावं लागेल. पक्ष कुठला खरा हे बघावं लागेल. म्हणजे काय, जो पक्ष आपल्या ह्याने दिला निवडणूक आयोगाने निकाल दिला त्याच्यामध्ये यांनाच बाण दिला, यांनाच बाळासाहेब दिलं, यांनाच सगळं काहीतरी दिलं. पक्ष शिवसेनेनं देऊन टाकलं. म्हणून ते सांगत होते मी ते बघणार अगोदर पक्ष कोणाचा आहे मी बघणार आणि त्याच्यानंतर तो व्हीप बरोबर आहे की नाही बघणार. आणि तो व्हीप जर तो बरोबर असला तर सगळं काही बरोबर. आमच्या विधानसभेचे त्यावेळेचे उपाध्यक्ष अरविंद झिरवळ यांनी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीवर 14 हे जाणार आणि गव्हर्नमेंट जाणारच. झिरवळ त्यावेळेला उपसभापती होते. कारण काय, सभापतीला इतके दिवस का लागत आहेत ते कुठेतरी कायद्यात बसवता येतं का बघतायत नाही म्हणा. त्यामुळे या सगळ्याच्या काय घोषणा तुम्ही टाईम म्हणायला आम्हाला काहीतरी वाटतंय वाटून देत आहे आपल्याला, वाटून घेऊया तोपर्यंत. पण हे काय मी तुम्हाला सांगतो फारसं काय टिकणारं नव्हे. कारण हे घटनेचं सरकार नव्हे, चुकीच्या मार्गाने हे सरकार आलेलं आहे. आणि त्याच्यामुळे ह्या सरकाराकडून ठीक आहे घोषणाबाजी झाली, घोषणा होणे प्रत्यक्ष वेगळं आणि प्रत्यक्ष निधी मिळलं. पाटेकरांच्या कुठे मी तिथे मंत्रिमंडळात बसलेलो आहे, मला सगळा योग आलेला आहे, मला माहिती आहे. घोषणा ही वेगळी असते आणि प्रत्यक्षात घोषणा व्हायला त्या आता आयोग पहिलं म्हणजे जाऊन आपल्या जे अर्थमंत्री आहेत तुम्ही म्हणता ना 40 जण एकत्र राहणार नाही, इथले आमदार कुठे काय बाहेर जायचे विचारत आहेत नाही, ते एकत्र राहणार. तुम्हाला सांगतोय ना ते आता उडी मारायला कुठे बघताय? नारायण पक्षात उडी मारायला बघताय, भाजपात उडी मारायला बघताय. तर एवढंच नव्हे तर त्यांच्या मुलाखतीमध्ये खासदारांच्या 12 खासदारांपैकी फक्त 3 सांगितलं आम्ही शिंदेच्या गटात उभे राहतो. 9 जणांनी सांगितलं आम्हाला बीजेपीने तिकीट द्यावं. आणि अंदर की बात सांगतो तुम्हाला. आणि काही ठिकाणी तर ते विष्णू कालच्या जर उघडच केलं उभेच राहायला तयार नाही, आम्हाला भाजपने तिकीट द्यावं.
असे खासदार म्हणतो. इथल्या आमदारांनी इथल्या आमदार तर तुम्ही फक्त बघतच आहेत, तेव्हापासून ते सांगतायत मोदी मोदी करतायत, आज वाटेवरच आहे. आणि तुम्हाला मी एक सांगतो की कालच्या सगळ्या कार्यक्रमात बघितलं तर मी जरा ऐकलो, आमच्या अध्यक्ष सत्कार केला ते लखम सावंत भोसले, त्यांचे चांगले संबंध आहेत दिल्लीमध्ये मोदीकडे. काय तुमचे जरा दुसरे त्यांच्याबरोबर लक्षात घ्या, सावंतराव सांगा बरोबर खेम सावंत झाले विकट होऊन, लक्षात आलं की नाही, अनुभवलेलं आहे. म्हणून माझ्या त्या आपला ते लहान वयाने त्याला मी शुभेच्छा दिलेल्या आहेत. सगळीकडे विचारायचं तर शेवटी भुलगावला म्हणा त्याने जाणलं पाहिजे. आणि खराब मत जो आहे तो दुसरे दोघांना तुम्हाला एक प्रश्न विचारतो. काल दीपक केसरकरांनी एक मुख्यमंत्र्यांकडे अशी मागणी केली की सिंधुदुर्ग आणि गोवा सीमेवर आहेत, त्या लिकरचे दर हे गोव्याच्या तुलनेत त्या लेवलला आणावे. त्या संदर्भात एक महिला नेत्या तुम्ही आणि माजी राज्यमंत्री काय सांगा? म्हणजे गोव्याच्या धर्तीवर दारूवरती त्यांनी टॅक्स कमी करायला पाहिजे असं म्हणजे पर्यटन वाढेल. याबद्दल तुम्हीच याच व्यासपीठावरून केला आहे की 6 महिन्यापूर्वी जिल्हा पोलीस प्रमुखांकडे मागणी तुम्हीच सांगितलं होतं इथे की जर दारूचे दर या भागात सिंधुदुर्गाचा पर्यटन जिल्हा आहे, तुमचीच मागणी केसरकरांनी उचलली का? कारण तुम्ही जिथे केला होता याच व्यासपीठावर 6 महिन्यात आठवतं तुम्ही म्हटलं होता की जर दारूवरची जर काय हे कमी केली ड्युटी आणि गोव्याच्या धर्तीवर दिली गेली तर ती योग्य ठरेल असं तुम्हीच म्हटलं होतं. ब्लॅक मार्केटिंग होणार नाही हे आम्ही पहिल्यापासून म्हणतोय. मी खात्याचा मंत्री होतो. तुम्ही जर त्याच्यावर महाराष्ट्रामध्ये दुप्पट दराने काय आहे तर आमच्याकडे टॅक्स भरपूर आहे, डबल टॅक्स आहे, ट्रिपल टॅक्स आहे. मागणीचं तुम्ही समर्थन करता, तुम्ही केसरकरांच्या मागणीचं समर्थन करता की त्या मागणीचं नाही? केसरकर याच्यामध्ये आमच्या दृष्टिकोनातच नाही. मी तुम्हाला सांगतो पर्यटनाच्या दृष्टीने मी अजून केसरकरांवर प्रेम आहे नाही. केसरकर जर बनावटगिरी करत असेल ना आता तुम्ही लोकांचे उघडे का काढत नाही? तुम्ही हे का आता तुमच्या समोर जगासमोरच आम्ही उघडे काढतो आणि काय पाहिजे त्याला काय करायचं तुमच्याकडे आम्ही स्पष्ट नाही बोलतोय, मी स्पष्ट बोलतोय. पण काल जे तुम्ही जे विधान केलं आता दाखला की तुमचे मित्र आहेत जवळचे बालपणापासून ते आता तुम्हाला मित्रत्वाचं नाही जे तुम्ही आता म्हटलं की भाजपमध्ये तुम्हाला त्यांची सवय माहिती आहे, स्वभाव माहिती आहे. काल मुख्यमंत्री पण म्हणाले आता कामं खूप भरपूर निधी दिला आता राणेंकडून घ्या, म्हणजे असं काय ते त्याच्यामुळे म्हणताय का तुम्ही? आता हे बघा मुख्यमंत्री जर त्याला राणेकडे जाऊन सांगितलं असलं तर ते आपल्या दीपक केसरकर आंदोलन बरंच झालं ना, फक्त फळाची आज्ञा बरंच झालं ना, त्याला ती वाटच बघताय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts. बिपरजॉय चक्रीवादळाचा कोकणला काय धोका? शिंदेंच्या नागरी सत्काराला गोळा केलेले नागरिक, प्रवीण भोसलेंचा आरोप. आणि कोळशाच्या गोडाऊनमध्ये भीषण स्फोट, उसळले धुराचे लोट. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.